पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे ट्रॅव्हल विथ रॉकी। आणि थंबनेलवरून लक्षात आलंच असेल की आज आलो आपण एका आगळ्या वेगळ्या ठिकाणी, जो की आहे लोहगड फोर्ट, लोहगड किल्ला, जो पुण्याच्या फार जवळ आहे। थोड्याच वेळात ट्रॅकला सुरुवात करणार आहे आणि प्लॅन असा होता की आज लोहगड करायचा, परंतु इथल्या एका लोकलने सांगितलं की दोघी फोर्ट लोहगड आणि विसापूर जे की समोरासमोर आहेत आणि एका दिवसात दोघी ट्रॅक होऊ शकतात। तर ते म्हटले की आधी तुम्ही दोघी जर कवर करायचे असले तर विसापूर चढायला थोडं हार्ड आहे, तर आधी आपला प्लॅन असा चेंज झाला की आधी विसापूर करू आणि त्यानंतर लोहगडला जाऊ। तसं महाराजांचे गड किल्ले चढायला तर तशी मला फार मजा येते, किंवा छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात राहून जर आपण त्यांचे गड किल्ले नाही बघितले तर मग काय अर्थ आहे। चला तर बघूया महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या छत्रपती शिवरायांची अजून एक आठवण। तर हा आहे आपला नवीन ग्रुप, जो चढताना आत्ताच थकायला लागला आहे। मला नाही वाटत ते दोघी फोर्ट चढत चढत तर फार अवघड होऊन जाणार आहे। जर तुम्हाला ट्रेकिंगचा प्रॉपर एक्सपिरियन्स असेल तर थोडंफार काहीतरी प्रॅक्टिस करून या, म्हणजे तुम्हाला चढायला थोडं इझी जाईल। फोर्ट ठीक आहे, वरती पकड ना, असं नाही त्याची फ्रेम मोठी असते, सगळेजण येतात त्याच्यात। हाँ वही है, पहला स्टॉप अगर लेना तो ऐसे टोटल कितना है यार, वो नहीं पता। चल भाई तो फोन अंदर रख दो। भाई फोन रख यार। गिर गया तो झाड़ियों में फिर उसको ढूंढते बैठना। ऐसी बात मत कर, ऐसे तो तुम्हारे हाथ में वो भी है यार। नहीं उसको मैंने ठीक से पकड़ा है, वो छूटेगा नहीं। आदत है उसकी, मेरे को आदत है उसकी। थोडं चढत चढत बोर झालाय म्हणून जरा एंटरटेनमेंट साठी ऑप्शन शोधतोय आम्ही। एक माझं एक म्हणणं असं होतं की लोक या ठिकाणी येतात ॲज अ टुरिस्ट म्हणून आले किंवा महाराजांप्रती त्यांचे फिलिंग असतील तो त्यांचा विषय, परंतु येताना ते काय करतात, नाश्त्याला काहीतरी खाय प्यायला गोष्टी आणतात आणि तो सगळा कचरा खाली त्यांच्या बॅगेत सोबत न नेता ते इथंच कुठंतरी फेकतात। तर हे फार चुकीचं आहे, असं करू नका। महाराजांनी एवढे महाराजांचं बलिदान किंवा मावळ्यांचं बलिदान यासाठी नव्हतं, तर प्लीज कृपया करून तुम्ही इथं याल तर तेवढी काळजी घ्या। सामान खूप हेवी झालं आहे, चढायचा स्पीड थोडा स्लो झाला आहे, त्यामुळे थोडं ॲडजस्टमेंट करणं चालू आहे। थोडंच राहिलं, एक अर्ध्या पाऊण तासाचा ट्रेक राहिला फक्त। क्या है तुम लोग, क्लबिंग थोड़ी ना है अपन। ये क्या अभी इधर से डेनिम जैकेट जीन्स, कमाल है। देख लो भाई, ये भी नखरे बच्चे थे। ये देखो याच्यात इसमें खाली टेंट लाना बाकी था, सब हो जाता इधर। हमारे साथ की बंदियां मेकअप लेके आती थी, ये कपड़े लेके आ गई। चलो वो कमी पूरी यार कपड़े ठीक है, ठीक है, मेकअप इज टू मच। जर टेंट असताना तर सगळा संसारीतच मांडला असता। पहले ब्लॉग में चॉकलेट खाल्लंय, रॅपर खिशात ठेवतोय।
चढताना घाम खूप निघतो आहे. ट्रेकची हाईट काही जास्त नाही आहे. चा जो रस्ता आहे तो उभा आहे आणि सरळ आहे आणि त्यातल्या त्यात तुम्ही बघू शकता की पूर्ण हा जो वरून वॉटरफॉल येतो आहे, हा सगळा वॉटरफॉल जो खाली ज्या ठिकाणाहून पडतं त्या वॉटरफॉलच्याच दगडांवरूनच या ठिकाणी चढायला रस्ता आहे. या ठिकाणी यायला प्रॉपर वे नाही आहे. त्यामुळे जर तुम्ही याल तर प्रॉपर ट्रेकिंग शूज असेल किंवा काही गिअर्स असतील तर ते सोबत ठेवा आणि प्रिपरेशन करूनच या. आमचे 2 टीम मेंबर दिसायला लागलेत, बाकीच्यांचा पत्ता नाही अजून. चढलो एकदाचा फायनली आणि या ठिकाणी काय छोट्या छोट्या गुफा दिसत आहेत. बाहेरची डिझाईन थोडीशी मंदिरासारखी गेली. यार मानलं पाहिजे ते छत्रपती शिवाजी महाराजांना आणि त्यांच्या मावळ्यांना, केवढ्या कठीण परिस्थितीमध्ये सगळ्या सामग्रींची ने-आण करणं किंवा त्यावेळेचे युद्ध कौशल्य या ठिकाणी दाखवणं अशा परिस्थितीत म्हणजे खूप अवघड. जर ट्रेकिंगचा रस्ता तुम्हाला अंदाज बघायचा असेल तर हा असा इथून ते बघा, तुम्हाला छोटे छोटे लोक दिसत असतील. हाईट काही जास्त नाही किल्ल्याची, एक 3500 ते 4000 फूटच्या आसपास याची हाईट आहे. परंतु याचे जे चढण आहे ती पूर्ण सरळ आहे आणि जो धबधब्याचा पॅच आहे ज्या ठिकाणून दगडांवरून सगळं हे पाणी पडतं तर त्या जागेवरून चढावं लागतं. त्यामुळे चढायला थोडा अवघड जातो. ट्रेक काही जास्त म्हणायला तेवढंही हार्ड नाही आहे. एक तुम्हाला फक्त 1 तास लागू शकतो चढायला. बाकी नॉर्थ आणि साऊथचे बाकीचे व्ह्यूज दाखवले तुम्हाला. आता आपण चाललो आहे महादेव मंदिराकडे आणि त्या ठिकाणी जाऊन दर्शन घेऊ आपण. ट्रेक करून उतरताना जरा भूक लागली तर म्हटलं पोटोबा करून घेऊ. मी मागवलं आहे आमलेट, बाकीच्यांनी स्नॅक्समध्ये मागवलं आहे मॅगी, मसाला मॅगी. तर आम्ही सुरुवात करतो आहे व्हिडिओच्या सेकंड स्लॉटला. म्हणजेच विसापूरचा ट्रेक करून आम्ही उतरलो आहे खाली. आता आलो आहे लोहगडला. त्याच्या पायथ्याशी आम्ही थांबलो आहे, तुम्ही मागे बघू शकतात. इथं काय फी दिली आहे. जर इंडियन रेसिडेन्स असाल तर 25 रुपये, व्हिडिओ कॅमेरासाठी 25 रुपये, फॉरेनमधून जर असाल तुम्ही आउट ऑफ कंट्री तर 300 रुपये पर पर्सन आहे. असे काही रूल्स आहेत. आता आम्ही ट्रॅकला सुरुवात केली आणि तुम्ही बघू शकता आज विकेंड असल्यामुळे प्रचंड गर्दी आहे. लोणावळा साईडचे असतील, पुणे साईडचे असतील, आज भरपूर गर्दी आहे.
आपल्याला सगळ्यात पहिला जो दरवाजा दिसतो त्याचं नाव आहे गणेश दरवाजा. हा किल्ल्याचा फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू आहे जो काही असा दिसतो. हे सगळ्यात पहिलं एंट्री गेट आहे इथून आणि हा असा बुलंद उभा असलेला आपला लोहगड किल्ला.
तर हे 2 असे किल्ले आहेत ज्यांच्याकडे गव्हर्मेंटचं असेल, काही स्थानिक प्रशासनाचं असेल किंवा लोकांचं असेल, तर या दोघी किल्ल्यांकडे काही खास लक्ष नाही आहे किंवा काही कुठं त्याला डॅमेज जर झालं असेल तर त्याचं रिनोव्हेशन वगैरेचंही त्यांनी कुठलंही काम या ठिकाणी होत नाही आहे. आणि इतिहासात हे दोघे किल्ले बऱ्याच वेळा आधी मुघलांकडे राहिले, त्यानंतर मराठा साम्राज्यामध्ये आले आणि त्यानंतर इंग्रजांनी यावर कब्जा केला. आणि ज्या वेळेला मराठेशाहीचा अंत झाला तेव्हा 1802 पासून ज्या वेळेला इंग्रजांनी तैनाती फौजेचा जो एक धोरण या ठिकाणी जे राबवलं, त्या अनुषंगाने दुसरा पेशवा बाजीराव जे होते त्यांनी 1818ला लोहगडावरून मराठा सैन्य परत बोलवलं आणि हा लोहगड किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. सगळ्यात पीक पॉईंटला एक दर्गा या ठिकाणी बांधलेले आहे. सगळ्यात लास्टचा पॉईंट बाकी होता विंचूकडा. तिकडे आपल्याला काही जाता येणार नाही कारण आता वेळ झाला आहे, 4:30 वाजलेत आणि तिकडे जायला आता एंट्री बंद झाली. तर आता इथूनच आपल्याला परत जावं लागेल. तर मित्रांनो, मी आता या ब्लॉगचा एंड करत आहे आणि हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज थोडा सपोर्ट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.